नमस्कार, मी दीपिका सोनार शौर्य मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजची सुपरफास्ट बातमीपत्र. महाराष्ट्रातच मराठी चित्रपटांच्या होणाऱ्या गळचेपी विरोधात अनेक कलाकार आवाज उठवतात आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर, भाई, लव्ह यू जिंदगी यासारख्या चित्रपटांची मुंबई पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात मुस्काटदाबी झाल्याचं उदाहरण ताजं असतानाच अभिनेता भाऊ कदमच्या नशीबवानला असाच काहीसा अनुभव आला. त्यानंतर भाऊने फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या. ज्या डोंबिवलीचा वारंवार उल्लेख आपण अभिमानाने करतो, तिथे सुद्धा नशीबवानला पहिल्या आठवड्यात एकही चित्रपटगृह, एकही शो मिळाला नाही अशी व्यथा भाऊने मांडली आहे. डान्सच्या जोरावर अख्ख्या देशाला पाय थिरकवायला लावणाऱ्या अभिनेत्री सपना चौधरी बॉलिवूडमध्ये पदार्पण करत आहे. सपनाची मुख्य भूमिका असलेल्या दोस्ती के साइड इफेक्ट्स या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आहे. या चित्रपटात सपना डॅशिंग IPS अधिकाऱ्याच्या भूमिकेत आहे. यापूर्वी तिने वीरे दी वेडिंग आणि नानी की जानू या सिनेमांमध्ये आयटम सॉन्ग केली आहे. आता सपना चौधरी पहिल्यांदा बॉलिवूड चित्रपटात मुख्य भूमिकेत झळकणार आहे. दोस्ती के साइड इफेक्ट येत्या 8 फेब्रुवारीला रिलीज होणार आहे. विंडोज 7 कॉम्प्युटर आणि लॅपटॉप कायमचे बंद होणार आहेत. प्रसिद्ध कंपनी मायक्रोसॉफ्टने विंडोज 7 सपोर्ट बंद केल्याची घोषणा आहे. मेनस्ट्रीम सपोर्ट बंद करण्याची घोषणा मायक्रोसॉफ्टकडून करण्यात आली आहे. एका वर्षानंतर म्हणजे 14 जानेवारी 2020 पासून विंडोज 7 सपोर्ट बंद करण्यात येणार आहे. मायक्रोसॉफ्टने गेल्या वर्षी जून महिन्यात विंडोज 7 अधिकृत फोरम सपोर्ट बंद केला होता. यापूर्वी मायक्रोसॉफ्टने विंडोज SP आणि विस्टाचा सपोर्टही बंद केला आहे. महिलांचं कौमार्य म्हणजे सीलबंद बाटली अशा आशयाची फेसबुक पोस्ट लिहून खळबळ उडवणाऱ्या जावतपूर विद्यापीठाच्या प्राध्यापकाची हकालपट्टी करण्यात आली आहे. कोलकात्यातील प्राध्यापक कनकचंद्र सरकार यांनी फेसबुकवर लिहिलेल्या पोस्टमुळे टीकेची झोड उठली होती. महिला आयोगाची चौकशी पूर्ण होईपर्यंत सरकार यांना युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये येण्यासही मज्जाव करण्यात आला होता. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांचा व्हॉट्सअप अचानक बंद करण्यात आल्याचा दावा त्यांनी केलाय. एखाद्या विरोधी पक्षनेत्याच्या PRO व्हॉट्सअप फोनवर बंदी आणणं म्हणजे देशात आणीबाणी लागू करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याचं धनंजय मुंडे म्हणाले. तर अकाउंटवरून व्हॉट्सअप सेवेच्या नियमांचं उल्लंघन झालं असून मोबाईल नंबर बंद करण्यात आल्याचा मेसेज आला आहे असं प्रशांत जोशी यांनी सांगितलं. साताऱ्यात राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन लक्ष्मणराव पाटील यांचं निधन झालं. मुंबईतील जसलोक हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 81 वर्षाचे होते. शरद पवारांचे जुने सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. साताऱ्यात सर्वप्रथम त्यांनी राष्ट्रवादीचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला होता. पाटील यांच्या निधनाचे वृत्त समजतात सातारा जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. सरकारने केलेल्या नोटबंदीनंतर आता सरकार नाणेबंदी करणार आहे. जवळपास सर्वच चलनात बदल होत असताना सरकारने 20 रुपयांची नवीन नोट आणण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र 20 रुपयांची नोट की नाणं अशी चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होती. अखेर संपूर्ण विचार मंथनानंतर 20 रुपयाच्या नाण्यावर सरकारने शिक्कामोर्तब केला आहे. तसेच 1 रुपयापासून 10 रुपयापर्यंत नवीन नाणे तयार करण्यात येणार आहे. त्याचे डिझाईन्स देखील तयार झाल्याची माहिती याबाबत देण्यात आली. भारतीय क्रिकेटचा उद्योन्मुख खेळाडू यष्टीरक्षक ऋषभ पंतने सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका फोटोमुळे खळबळ माजवली आहे. ऋषभने इंस्टाग्रामवर फोटो पोस्ट करून चाहत्यांना त्याच्या गर्लफ्रेंडची ओळख करून दिली. ऋषभने शेअर केलेल्या फोटोमध्ये दिसणाऱ्या मुलीचं नाव ईशा नेगी आहे. तिच्यासोबत फोटो शेअर करताना त्याने लिहिलं, मला तुला आनंदी ठेवायचंय कारण तुझ्यामुळेच मी एवढा आनंदी आहे. दुसरीकडे ईशानेही तिच्या अकाउंटवर तोच फोटो पोस्ट केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आधारित सिनेमाचा पहिला लुक काही दिवसांपूर्वी समोर आला. या फर्स्ट लुकमधून मोदींची भूमिका अभिनेता विवेक ओबेरॉय साकारणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. याबाबत बोलताना निर्माता संदीप सिंग यांनी, पंतप्रधान मोदींचं जीवन प्रेरणादायी आहे, यामुळे मी त्यावर सिनेमा करू इच्छितो असं त्यांनी सांगितलं.
पण ही गोष्ट अधिक रिस्की आहे, कारण पंतप्रधानांबद्दल लोकांच्या मनात अनेक विचार आहेत असंही ते म्हणाले. हा सिनेमा मोदींच्या तरुणपणापासून सुरू होतो, म्हणून मला अशी व्यक्ती हवी होती जी 20 ते 60 पर्यंतचा प्रवास मांडू शकेल. याबाबत योग्य कलाकार विवेक आहेत अशी भावना त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांना मांडीतील पेशींचा कर्करोग असल्याचे निदान झाले आहे. ते उपचारासाठी अमेरिकेला रवाना झाले आहे. त्यांच्यावर न्यूयॉर्कमध्ये 2 आठवडे उपचार केले जाणार आहे. दरम्यान भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांना स्वाईन फ्लू झाला आहे, यांच्यावर एम्सचे उपचार सुरू आहे. स्वतः शहांनी ट्विटरवरून ही माहिती दिली. याबरोबरच आजचे बातमीपत्र येथे संपले. पाहत रहा शौर्य मराठी, आपला चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.